आजोबा असतो आणि आजोबाचा शेवटचा मित्र म्हणजे नातू असतो. नातीची पहिली मैत्रीण म्हणजे आजी असते आणि आजीची शेवटची मैत्रीण म्हणजे नात असते. त्या मोरपंखी देहाचा जेव्हा आपल्याला स्पर्श होतो तेव्हा अजून जगावंसं वाटतं. ईश्वराला म्हणा अजून थोडं थांब, अजून थोडं राहू दे. एक नातवाची आखरी कविता घेतो आणि म्हणतो, माझ्या गळ्या भोवताली नातवाचे हात, माझ्या गळ्या भोवताली नातवाचे हात, आयुष्याला झाली पुन्हा नवी सुरुवात. कधी ओढे चष्मा आणि कधी ओढे मिशी, त्याच्या हसण्याने माझ्या घरट्याला खुशी. कधी ओढे चष्मा आणि कधी ओढे मिशी, त्याच्या हसण्याने माझ्या घरट्याला खुशी. दुडू दुडू पावलांचे ठसे अंगणात, आयुष्याला झाली पुन्हा नवी सुरुवात. कधी कधी धावत येऊन पाठीवर बसे, टिगडी टिगडी घोडा म्हणत कुदू कुदू हसे. कधी कधी धावत येऊन पाठीवर बसे, टिगडी टिगडी घोडा म्हणत कुदू कुदू हसे. सुखावते मला मो कापसाची लाट, आयुष्याला झाली पुन्हा नवी सुरुवात. घरभर सांडलेले बोबडे बोल, नातवाच्या शब्दाला करोडोचे मोल. घरभर सांडलेले बोबडे बोल, नातवाच्या शब्दाला करोडोचे मोल. कोहिनूर हिरा माझा नातू आणि नात, आयुष्याला झाली पुन्हा नवी सुरुवात. बोलणाऱ्या बाहुलीचे गोबरे गाल, नातीमुळे नवा माझ्या जगण्याला ताल. बोलणाऱ्या बाहुलीचे गोबरे गाल, नातीमुळे नवा माझ्या जगण्याला ताल. रोज गातो जगण्याचे गाणे विसुरात, आयुष्याला झाली पुन्हा नवी सुरुवात. नातू जीवलग मित्र माझा नात माझी काठी, नातू जीवलग मित्र माझा नात माझी काठी. वाटे पुन्हा जन्म घ्यावा नातवाच्या पोटी, नातू जीवलग मित्र माझा नात माझी काठी. वाटे पुन्हा जन्म घ्यावा नातवाच्या पोटी. हीच एक इच्छा देवा उरली मना, हीच एक इच्छा देवा उरली मना. आयुष्याला झाली पुन्हा नवी सुरुवात. माझ्या गळ्या भोवताली नातवाचे हात, आयुष्याला झाले